Hello students, today we are going to learn lesson number 4, nutrition in living organisms. म्हणजे सजीवातील पोषण. We know that living organisms include plants and animals. सजीव म्हणजे काय? या सजीवांमध्ये वनस्पती आणि प्राणी यांचा समावेश होतो हे तुम्हाला माहिती आहे. Now let's understand about nutrition in details. What is meant by nutrition? The process of taking in and using food which take place in living organisms is called nutrition. पोषक द्रव्ये शरीरात घेऊन त्याचा वापर करण्याची सजीवांची जी प्रक्रिया आहे त्याला आपण पोषण असं म्हणतो. Why is there for need for nutrition? आपल्याला पोषणाची गरज का आहे? नीड फॉर न्यूट्रिशन, पोषणाची गरज. पहा, फर्स्ट टू सप्लाय द एनर्जी रिक्वायर्ड फॉर डुईंग वर्क. काम करण्यासाठी जी आपल्याला ऊर्जा लागते ती आपल्याला पोषणातून मिळत असते. सेकंड, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द बॉडी. शरीराची वाढ व विकास होण्यासाठी पोषणाची आवश्यकता असते. थर्ड, टू रिप्लेस द डॅमेज सेल्स अँड रिपेअर टिश्यूज. पेशीची झीज भरून काढणे आणि ऊती दुरुस्त करणे. अँड फोर, टू फाईट डिसीज. शरीराला रोगापासून वाचवण्यासाठी आपल्याला पोषणाची गरज असते. न्यूट्रिशन आर डिवायडेड इंटू two parts. First, autotrophic nutrition and second, heterotrophic nutrition. Autotrophic nutrition म्हणजे स्वयंपोषण आणि heterotrophic nutrition म्हणजे परपोषण. What is meant by autotrophic nutrition? Some organisms can produce their own food and thus nourish themselves is called autotrophic nutrition. काही सजीव स्वतःचं अन्न स्वतः तयार करून त्यावर स्वतःचं पोषण करतात. या पोषण पद्धतीला आपण स्वयंपोषण असं म्हणतो. नेक्स्ट, heterotrophic nutrition. Some organisms depend on other organisms, plants or animals for their food. This is called heterotrophic nutrition. काही सजीव अन्नासाठी इतर सजीवांवर अवलंबून असतात आणि त्याच्यावरच स्वतःचं पोषण करतात. या पोषण पद्धतीला आपण परपोषण असं म्हणतो. फूड स्टफ. फूड स्टफ म्हणजे अन्न पदार्थ. व्हॉट आर द फूड स्टफ? आता अन्न पदार्थ कोणकोणते आहेत आपण ते पाहूया. सम लाईफ प्रोसेस गो ऑन कंटिन्युअसली इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. Substances which are digested and assimilated for obtaining energy and for the growth and health of our body are called foodstuff. बघा, सजीवांमध्ये काही जीवन प्रक्रिया ह्या अखंडपणे सुरू असतात आणि आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व त्याला निरोगी राखण्यासाठी ज्या पदार्थाचं पचन, डायजेशन म्हणजे पचन, असिमिलेशन म्हणजे सात्मीकरण होऊन ऊर्जा प्राप्त होते त्या पदार्थांना आपण फूड स्टफ असं म्हणतो. वी गेट सेव्हरल टाइप्स ऑफ न्यूट्रिएंट्स फ्रॉम फूड स्टफ. अन्न आपल्याला विविध प्रकारचे अन्न घटक पुरवत असतात. न्यूट्रिएंट्स कॅन बी क्लासिफाईड इन टू टाइप्स, मॅक्रोन्यूट्रिएंट्स अँड मायक्रोन्यूट्रिएंट्स. मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे बृहत पोषक द्रव्ये आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे सूक्ष्म पोषक द्रव्ये. Nutrients like carbohydrates, proteins and fats are required in large quantities. These are macronutrients. पहा, आपल्याला शरीराला जास्त प्रमाणामध्ये कार्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ लागत असतात म्हणून त्याला मॅक्रोन्यूट्रिएंट्स असं म्हणलेलं आहे. Minerals and vitamins are required in very small quantities. They are called micronutrients. खनिजे, क्षार आणि जीवनसत्व
यांची शरीराला अल्प प्रमाणामध्ये आवश्यकता असते. म्हणजे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फॅटच्या तुलनेने आपल्याला ते थोडेसे कमी प्रमाणात लागतात, म्हणून त्याला मायक्रोन्यूट्रियंट्स असं म्हणलेलं आहे. Now, autotrophic plants. Those plants prepare their own food by the process of photosynthesis are called autotrophic plants. स्वयंपोषी वनस्पती कोणाला म्हणायचं, तर ज्या वनस्पती स्वतःचं अन्न प्रकाश संश्लेषणाद्वारे तयार करतात त्यांना आपण स्वयंपोषी वनस्पती असं म्हणतो. प्लांट्स नीड फूड फॉर देअर ग्रोथ. वनस्पतींना वाढीसाठी सुद्धा अन्नाची गरज लागते. दे कॅन प्रोड्यूस देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ सनलाईट अँड क्लोरोफिल. वनस्पती स्वतःला लागणारं अन्न स्वतः तयार करतात हे आपल्याला माहित आहे. तर त्यासाठी त्यांना प्रकाश आणि हरितद्रव्य यांची आवश्यकता असते. प्लांट्स मेक देअर फूड इन देअर लीव्ज. बघा, वनस्पती स्वतःचं अन्न त्यांच्या पानामध्ये तयार करतात. युजिंग वॉटर अँड न्यूट्रियंट्स फ्रॉम द सॉइल अँड कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर. धिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज फोटोसिंथेसिस. प्रकाश संश्लेषण म्हणजे काय की वनस्पती स्वतःचं अन्न तयार करत असताना हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्य आणि सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने वनस्पती पानामध्ये अन्न तयार करतात. ही जी पूर्ण प्रक्रिया आहे त्याला आपण प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिस असं म्हणतो. पहा, केमिकल इक्वेशन ऑफ फोटोसिंथेसिस. वी कॅन सी this chemical equation. Carbon dioxide taken by the plants as well as water in presence of sunlight and chlorophyll and get food means glucose and oxygen. Follow this picture as explained to you. Plants convert light energy into chemical energy and store in the form of food. Here light energy means sunlight energy. वनस्पती प्रकाश ऊर्जेचं रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये करत असतात व ही ऊर्जा अन्नाच्या स्वरूपामध्ये साठवून ठेवतात. वॉटर, मिनरल्स अँड सॉल्ट्स आर ॲब्सॉर्ब्ड बाय रूट्स फ्रॉम द सॉइल. मुळं हे काय करतात, तुम्हाला मुळांचं कार्य माहीत आहे. मुळं हे पाणी, खनिजे व क्षार जमिनीतून शोषून घेण्याचं कार्य करत असतात. द स्टेम ट्रान्सपोर्ट देम अप टू लीव्ज. खोडाचं कार्य काय आहे की खोड हे पाणी व क्षार पानांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. द लीव्ज हॅव मायक्रोस्कोपिक ओपिनियन कॉल्ड स्टोमॅटा थ्रू विच दे टेक इन द कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर. पानामध्ये असणारे सूक्ष्म छिद्रावाटे हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतला जातो. पानावरील छिद्रांना पर्णरंध्रे असं म्हटलं जातं. द क्लोरोप्लास्ट प्रेझेंट इन द लीव्ज कंटेन क्लोरोफिल विच absorbs sunlight helping to convert carbon dioxide and water into food. Oxygen is given out in the process. क्लोरोप्लास्ट हरितद्रव्य. पानामधील हरितलवकात हरितद्रव्य असतात. ते सूर्यप्रकाश शोषून त्याद्वारे अन्नपदार्थ तयार करण्यास मदत करतात. या प्रक्रियेमध्ये ऑक्सिजन बाहेर सोडला जातो. बिसाइड लीव्ज फोटोसिंथेसिस टेक प्लेस इन सम अदर पार्ट्स लाईक ग्रीन स्टेम्स टू ॲज दे कंटेन क्लोरोफिल. पानाबरोबरच प्रकाश संश्लेषणाची क्रिया वनस्पतीच्या इतर भागामध्ये सुद्धा होत असते. जसं हिरवं खोड असेल तर या खोडामध्ये सुद्धा हरितद्रव्य असतात आणि त्यामुळे खोडामध्ये प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया होते व अन्नपदार्थ तयार केले जातात. ट्रान्सपोर्ट सिस्टीम इन प्लांट्स. वनस्पतीमधील वहन व्यवस्था कशी असते.
The transport system of plants consists of xylem and phloem. वनस्पतीमध्ये जलवाहिन्या व रसवाहिन्या दोन वहन व्यवस्था असतात. या ठिकाणी झायलेम मीन्स जलवाहिन्या आणि फ्लोएम मीन्स रसवाहिन्या, हे लक्षात घ्यायचंय. The xylem transports minerals and water from the root to all aerial parts of plants. जलवाहिन्यामार्फत मुळाकडून पाणी व क्षार वनस्पतीच्या सर्व भागांकडे पोहोचवलं जातं. The phloem transport the food, glucose, etc. from the leaves to other parts of the plant where it is either consumed or stored. तर प्रकाश संश्लेषणाच्या पानामध्ये तयार झालेलं जे अन्न आहे ते रसवाहिन्यामार्फत वनस्पतीच्या इतर भागांकडे वापरण्यासाठी व साठवण करण्यासाठी वाहून नेलं जातं. Though the plants have a transport system, they do not have a separate digestive or excretory system. वनस्पतीमध्ये अशा वेगवेगळ्या संस्था नसतात. त्यामध्ये म्हणजे स्वतंत्र पचन संस्था किंवा उत्सर्जन संस्था नसते. Synthesis of other nutrients by plants. We know that plants produce carbohydrates by the process of photosynthesis. तुम्हाला माहिती आहे की वनस्पती प्रकाश संश्लेषणाच्या सहाय्याने अन्न तयार करत असतात. कार्बोहायड्रेट्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. बघा, कार्बोदके ही कशापासून तयार झालेली असतात? कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. प्रोटीन्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन अँड नायट्रोजन. प्रथिने हे कशापासून तयार होतात? तर हवेतील कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन. Plants cannot utilize the gaseous nitrogen present in air, thus it needs to be fixed, that is converted into nitrogen compounds. हवेमध्ये नायट्रोजन वायुरूपात आढळतो, परंतु वनस्पती हा वायुरूपातील नायट्रोजन शोषून घेऊ शकत नाहीये. त्यासाठी त्याचं स्थिरीकरण होणं म्हणजे त्याचं संयुगात रूपांतर होणं आवश्यक असतं. Nitrogen is fixed by biological and atmospheric method. नायट्रोजन स्थिरीकरण जैविक आणि वातावरणीय अशा दोन पद्धतीनं तयार होते. बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण. टू डिफरंट टाइप्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स कॅन ब्रिंग अबाउट बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन. या पद्धतीनं दोन प्रकारचे सूक्ष्मजीव नायट्रोजनचे स्थिरीकरण घडवून आणत असतात. ते कोणते आहेत बघू आपण. रूट नोडल्स ऑफ लिग्युमिनियस प्लांट्स कंटेन द रायझोबियम मायक्रोऑर्गॅनिझम्स. दीज मायक्रोऑर्गॅनिझम्स ॲब्सॉर्ब ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन अँड कन्वर्ट इट इनटू इट्स नायट्रेट कंपाऊंड. रायझोबियम हे सूक्ष्मजीव द्विदल शिंबावर्गीय वनस्पतीच्या मुळावरील असलेल्या गाठीमध्ये असतात आणि हे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजन शोषून घेत असतात व त्याचे नायट्रोजनच्या संयुगात रूपांतर करत असतात. मायक्रो ऑर्गॅनिझम्स लाईक ॲझोटोबॅक्टर आर प्रेझेंट इन सॉइल. दे ऑल्सो कन्वर्ट ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन इन टू नायट्रेट्स. बघा, मातीमधील ॲझिटोबॅक्टर हे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचं त्याच्या संयुगात रूपांतर करत असतात. तर अशा पद्धतीनं दोन पद्धती या ठिकाणी आहेत की सूक्ष्मजीव नायट्रोजनचं संयुग स्वरूपामध्ये रूपांतर करत असतात. नेक्स्ट, सिम्बायोटिक न्यूट्रिशन. सहजीवी पोषण. Sometimes two or more types of plants live together to fulfill their needs of nutrition, protection, support, etc. by helping each other. This type of nutrition is called
सिम्बायोटिक न्यूट्रिशन. पहा, दोन किंवा अधिक सजीवांच्या निकट सहसंवादातून पोषण, संरक्षण, आधार इत्यादी बाबी जर साध्य होत असतील तर यालाच सहजीवी पोषण असं म्हणलं जातं. सम फंगी अँड अल्गी लिव्ह टुगेदर, फॉर एक्झाम्पल लायकेन. पाक की काही बुरशी आणि शैवाळ हे एकत्र राहतात. त्याचं एक्झाम्पल आहे लायकेन. लायकेनला आपण दगड फुल असं म्हणतो. इन दिस फंगी प्रोव्हाइड वॉटर, मिनरल्स अँड शेल्टर टू अल्गी. इन रिटर्न अल्गी प्रोव्हाइड फूड टू द फंगी. यावेळेला काय होतं की बुरशी झाडाच्या मुळांना क्षार व पाणी पुरवते. तसेच शैवाल व बुरशी या ठिकाणी एकत्र राहतात. त्यावेळी बुरशी शैवालाला निवारा, पाणी व क्षार पुरवते आणि त्या बदल्यात शैवाल बुरशीला अन्न पुरवते. या प्रकारातून होणारं सहजीवी वनस्पती म्हणजे दगडफूल, ज्याला लायकेन असं म्हणलं जातं. नाऊ हिट्रोट्रॉपिक प्लांट्स म्हणजे काय की परपोषी वनस्पती. आपण याच्या आधी ऑटोट्रॉपिक प्लांट्स, स्वयंपोषी वनस्पती हे पाहिलेलं आहे. Heterotrophic plants do not contain chlorophyll, thus they cannot produce their own food. पहा, हे जे परपोषी वनस्पती आहेत यांच्यामध्ये क्लोरोफिल प्रेझेंट नाहीये, त्यामुळे त्या वनस्पती स्वतःचं अन्न तयार करू शकत नाहीयेत. द प्लांट्स दॅट ग्रो ऑन द बॉडी ऑफ अदर प्लांट्स टू ऑब्टेन फूड आर नोन ॲज पॅरासायटिक प्लांट्स. फॉर एक्झाम्पल लोरॅन्थस कस्कुटा. पहा, या वनस्पती इतर वनस्पतीवर वाढतात आणि त्या वनस्पतीकडून आपले अन्न मिळवतात. त्यांना परजीवी, पॅरासायटिक वनस्पती असं म्हणलं जातं. की उदाहरणार्थ आहे बांडगुळ आणि अमरवेल. ॲज कस्कुटा plant does not contain chlorophyll, it is completely depend on the host plant for its nutrition, thus it is said to be completely parasitic plant. या वनस्पतीमध्ये हरितद्रव्य नसल्याने अमरवेल संपूर्णपणे आश्रयी वनस्पतीवर अवलंबून असते, म्हणून तिला संपूर्ण परजीवी वनस्पती असं म्हणलेलं आहे. आणि झाडावर वाढणारे बाणगुळ तर तुम्ही पाहिलेले असतील. इन्सेक्टिव्हरस प्लांट्स, कीटक भक्षी वनस्पती. वी हॅव सीन हाऊ सम प्लांट्स फीड अपॉन इन्सेक्ट टू ऑब्टेन न्यूट्रिएंट्स. तुम्ही मागील इयत्तेमध्ये कीटक भक्षण करून त्यांच्या शरीरापासून अन्न घटक काही वनस्पती मिळवत असतात हे पाहिलेलं आहे. सम प्लांट्स फीड अपॉन इन्सेक्ट टू ऑब्टेन न्यूट्रिएंट्स. सच प्लांट्स आर कॉल्ड इन्सेक्टिव्हरस प्लांट्स. पहा, ज्या वनस्पती इतर कीटकांवर अवलंबून असतात त्यांना आपण इन्सेक्टिव्हरस प्लांट्स असं म्हणतो. These plants generally grow in soil or water deficient in nitrogen compounds. या वनस्पती प्रामुख्याने नायट्रोजन संयुगाचा अभाव असणाऱ्या जमिनीत किंवा पाण्यामध्ये वाढतात. एक्झाम्पल ड्रॉसेरा. ड्रॉसेरा ही वनस्पती जी आहे ती कीटकभक्षी वनस्पती आहे. Drosera vermani is an example of insectivorous plant. These plants was identified by the scientist Johannes Burman in Sri Lanka in 1737. इसवी सन 1737 मध्ये श्रीलंकेमध्ये जोहान्स बर्मन या शास्त्रज्ञाने या वनस्पतीचा शोध लावलेला आहे आणि त्यांच्या सन्मानार्थ या वनस्पतीचं नाव बर्माणी असं ठेवलेलं आहे. नेक्स्ट, सॅप्रोफायटिक प्लांट, मृतोपजीवी वनस्पती. द प्लांट्स दॅट लिव्ह ऑन द सर्फेस ऑफ द वॉटर आर कॉल्ड सॅप्रोफायटिक प्लांट. पहा, सॅप्रोफायटिक प्लांट म्हणजे काय की पाण्यावर वाढणारी वनस्पती.
Plant which obtain the food from dead and decaying bodies of other organisms are called saprophytic plant. सजीवांच्या कुजलेल्या मृत अवशेषावर अवलंबून असणाऱ्या वनस्पतींना मृतोपजीवी वनस्पती असं म्हणलं जातं. Various types of fungi like mushroom and its are saprophytes. कवक गटामध्ये असणारे बुरशी व भूछत्रे या मृत अवशेषावर जगणाऱ्या वनस्पती आहेत. रोल ऑफ न्यूट्रिएंट्स अँड इफेक्ट्स ऑफ देअर डिफिशियन्सी ऑन प्लांट्स. वनस्पतीमधील पोषक द्रव्यांची कार्य काय आहेत आणि त्याच्या अभावाचे परिणाम काय होऊ शकतात हे आपण या चार्टमध्ये पाहू शकतो. न्यूट्रिशन इन ॲनिमल्स. याच्या आधीचा जो भाग बघितलेला आहे तो आपण न्यूट्रिशन इन प्लांट्स हा पाहिलेला आहे. आता आपण प्राण्यांमधील पोषण पाहणार आहोत. This concept refers to the body's need for nutrients, mode of ingesting food and its use in the body. प्राण्यांमधील पोषण या संकल्पनेमध्ये पोषक तत्वांची शरीराला असणारी जी गरज आहे ती अन्नग्रहणाची पद्धत व त्यांचा शरीरामध्ये होणारा वापर यांचा समावेश होत असतो. Nutrients necessary for various activities of the body are obtained from food. पहा, शरीराच्या सर्व क्रिया सुरळीतपणे होण्यासाठी आवश्यक असणारे घटक आपल्याला अन्नातून मिळत असतात. They are supplied to the various parts of body through blood. आता हे अन्न घटक आपल्याला कशापासून मिळत असतात तर ते रक्ताद्वारे. The food that we consume does not mix with the blood as it is. आपण जे अन्न पदार्थ खातो ते जसेच तसे रक्तामध्ये मिसळत नाहीयेत. It needs to convert into soluble forms that can easily mix in the blood. त्यासाठी अन्नाचं रूपांतर रक्तात मिसळू शकतील अशा विद्राव्य घटकांमध्ये व्हावं लागतं. न्यूट्रिशन इन ॲनिमल्स इन्व्हॉल्व्स व्हेरियस स्टेप्स फ्रॉम इंजेशन टू इजेशन. पहा, प्राण्यांमध्ये पोषण प्रक्रियेचे अन्न ग्रहणापासून उत्सर्जनापर्यंत विविध टप्पे आढळून येतात. न्यूट्रिशन इन ॲनिमल्स इन्व्हॉल्व्स फॉलोइंग स्टेप्स. फर्स्ट, इंजेशन. फूड इज टेकन इन टू द बॉडी. इंजेशन म्हणजे काय की अन्नग्रहण, अन्न शरीरात घेण्याची प्रक्रिया. सेकंड, डायजेशन. कन्वर्जन ऑफ फूड इनटू सिंपल सोल्युबल फॉर्म्स. डायजेशन म्हणजे पचन, अन्नाचे रूपांतर विद्राव्य घटकात होणे याला आपण अन्नपचन असं म्हणतो. थर्ड, ॲब्सॉर्प्शन. ट्रान्सफर ऑफ सोल्युबल फूड टू द ब्लड. शोषण, पचनातून तयार झालेले विद्राव्य रक्तात शोषले जातात. फोर्थ, असिमिलेशन म्हणजे सात्मीकरण. युटिलायझेशन ऑफ ॲब्सॉर्ब्ड फूड बाय सेल्स अँड टिश्यूज फॉर एनर्जी प्रोडक्शन, ग्रोथ अँड रिपेअर. शोषलेले जे द्रावणी अन्नाचे शरीरातील पेशी व उतीमध्ये वहन आणि ऊर्जा निर्मिती केली जाते. अँड लास्ट, इजेशन म्हणजे उत्सर्जन. रिमूव्हल ऑफ वेस्ट प्रोडक्ट अँड अनडायजेस्टेड फूड फ्रॉम बॉडी. पचन व शोषण न झालेले जे उर्वरित अन्न घटक असतात याद्वारे शरीराबाहेर टाकले जातात. ऑब्झर्व द ॲनिमल्स अराउंड यू अँड कम्प्लीट द फॉलोइंग टेबल. सभोवतालच्या तुमच्या आजूबाजूला जे काही प्राणी असतील त्यांचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि खाली जो दिसतोय तुम्हाला जो तक्ता त्या तक्त्यामध्ये त्या प्राण्यांची नावं, नेम ऑफ फूड, मेथड ऑफ इजेशन म्हणजे त्यांचा अन्नाचा प्रकार असेल किंवा अन्न ग्रहणाची पद्धत तुम्ही लिहायची आहे.
टाइप्स ऑफ न्यूट्रिशन इन ॲनिमल्स. ए. होलोझोइक न्यूट्रिशन म्हणजे समभक्षी पोषण. हाऊ डज इंजेक्शन ऑकर इन युनिसेल्युलर ॲनिमल्स लाईक अमिबा. अमिबासारख्या एकपेशीय सजीवांमध्ये अन्नग्रहण कसं केलं जातं हे आपल्याला पाहायचं आहे. अमिबा डज नॉट हॅव ऑर्गन लाईक हँड्स अँड माउथ. अमिबामध्ये आपल्यासारखं हात, तोंड असे भाग नसतात. इट इज अ युनिसेल्युलर ॲनिमल आणि तो एकपेशीय प्राणी आहे. इट कॅन टेक इन फूड थ्रू एनी पार्ट ऑफ द सरफेस ऑफ इट्स युनिसेल्युलर बॉडी. अमिबा काय करत असतो की पेशीच्या कोणत्याही पृष्ठभागातून अन्न आत घेतो. इट सराउंडिंग द फूड पार्टिकल्स फ्रॉम ऑल साइड टू टेक इट इन टू द सेल. आफ्टर दॅट इट डायजेस्ट द फूड विथ द हेल्प ऑफ डिफरंट एन्झाईम्स. अन्नकणाला सर्व बाजूने वेढून तो कण आपल्या पेशीमध्ये तो घेतो आणि त्यानंतर अन्नकणावर विविध विकारांची क्रिया घडून त्याचे पचन घडून आणतो. Undigested food is left behind as the amoeba moves further with the help of pseudopodia. आता न पचलेला जो उर्वरित भाग असतो तो काय करतो की मागे सोडून छद्मपादाच्या साहाय्याने अमिबा पुढे सरकत असतो. सिडोपोडिया ज्याला छद्मपाद म्हणजे त्याचा खोटा पाय आहे की तो शरीराच्या कुठल्याही भागापासून त्याचा पाय हा तयार करू शकतो. त्याला चालण्यासाठी छद्मपाद म्हणजे खोटा पाय, तो पाय तयार करू शकतो आणि पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला तो पाय दिसणारही नाही, ज्याला आपण सिडोपोडिया असं म्हणतो. इन युनिसेल्युलर ॲनिमल्स लाईक अमिबा, युग्लिना, पॅरामेशियम एक्सेट्रा, ऑल द स्टेप्स ऑफ न्यूट्रिशन ऑकर विदिन देअर युनिसेल्युलर बॉडी. आता जसा अमिबा एक पेशीय प्राणी आहे तसे युग्लिना आणि पॅरामेशियम हे सुद्धा युनिसेल्युलर ॲनिमल्स आहेत आणि या एक पेशीय सजीवात पोषणासंबंधीच्या सर्व क्रिया त्यांच्या पेशीतच होत असतात. युनिसेल्युलर ॲनिमल्स हॅव अ माउथ पार्ट्स फॉर इंजेक्शन ऑफ फूड. बहुपेशीय प्राण्यांमध्ये तोंडाने अन्न ग्रहण केलं जातं. इन्सेक्ट लाईक द कॉकरोच अँड ग्रासहॉपर विच निबल हॅव जॉ लाईक माउथ पार्ट्स. झुरळ व नाकतोड्यासारखे कुरतडे कीटकांमध्ये जबड्यासारखे मुखावयव महत्त्वाचे असतात. बटरफ्लाय सक फूड विथ अ ट्यूब लाईक प्रोबोसिस. फुलपाखरू नळीसारखे सोंड वापरून अन्न ग्रहण करतो. मॉस्किटोज अँड बेड बग्स यूज अ निडल लाईक माउथ पार्ट टू pierce and a tube like mouth part to suck blood or other fluid. मॉस्किटो म्हणजे डास माहिती आहे तुम्हाला आणि बेडबग म्हणजे ढेकून. डास व ढेकून हे चूषक सुईसारखे मुखावयव टोचण्याकरता वापरून नळीसारख्या मुखावयाने रक्त अथवा रस ग्रहण करतात. ऑब्झर्व अँड डिस्कस अबाउट द फूड हॅबिटेट्स ऑफ डिफरंट ॲनिमल्स. निरीक्षण व चर्चा करा की हे जे काही तुम्हाला प्राणी दिसत आहेत किंवा हे सजीव आहेत, सजीवांचं वर्गीकरण अन्न प्रकारानुसार कोणत्या प्रकारात होईल हे डिस्कस करायचे. अकॉर्डिंग टू द टाईप ऑफ फूड ॲनिमल्स कॅन बी क्लासिफाईड ॲज 5 टाइप्स. फर्स्ट, herbivores. Herbivores use plants directly as their food. Herbivores म्हणजे शाकाहारी. शाकाहारी प्राणी प्रत्यक्ष वनस्पतीचा अन्न म्हणून उपयोग करत असतात. एक्झाम्पल आर ग्रेजिंग ॲनिमल्स, ग्रॅनिओरस म्हणजे सीड इटर्स, फ्रॉगिओरस फ्रूट इटर्स.
एक्झाम्पल म्हणजे त्यांची उदाहरणं गवत खाणारे, बिया खाणारे आणि फळे खाणारे. सेकंड, कार्निवोरस, मांसाहारी. ॲनिमल्स दॅट डिपेंड ऑन अदर ॲनिमल्स फॉर देअर फूड आर कार्निवोरस. काही प्राणी अन्नासाठी इतर प्राण्यांवर अवलंबून असतात, त्यांना आपण मांसाहारी प्राणी असं म्हणतो. कार्निवोरस आर इनडिरेक्टली डिपेंड ऑन प्लांट्स फॉर फूड. मांसाहारी प्राणी अन्नासाठी अप्रत्यक्षपणे वनस्पतीवर अवलंबून असतात. एक्झाम्पल्स आर ॲनिमल्स दॅट फीड ऑन हर्बिवोरस प्रिडेटर्स, ॲनिमल्स दॅट फीड ऑन इन्सेक्टिव्होरस. जसे शाकाहारी प्राण्यांना खाणारे आणि कीटक खाणारे हे मांसाहारी प्राण्यांमध्ये येतात. थर्ड, ओमनिवोरस, मिश्राहारी. ॲनिमल्स दॅट ऑब्टेन देअर फूड फ्रॉम बोथ प्लांट्स अँड ॲनिमल्स आर कॉल्ड ओमनिवोरस. जे प्राणी अन्नासाठी वनस्पती आणि प्राणी असं दोन्हीवर अवलंबून असतात, त्यांना आपण ओमनिवोरस किंवा मिश्राहारी प्राणी असं म्हणतो. एक्झाम्पल्स आर मंकी, चिंपांजी, ह्यूमन. उदाहरणार्थ वानर, चिंपांजी आणि मानव हे ओमनिवोरसमध्ये येतात. सम ऑफ द ऑर्गॅनिझम्स अराउंड अस परफॉर्म द फंक्शन ऑफ क्लिनिंग अँड कन्झर्विंग द एन्व्हायरमेंट बाय द व्हेरी ॲक्ट ऑन फीडिंग देमसेल्स. दे आर कॉल्ड स्केवेंजर्स अँड डिकम्पोजर्स. आपल्या सभोवताली आढळणारे काही सजीव हे त्यांच्या अन्नग्रहणाबरोबर पर्यावरण सुद्धा स्वच्छ करत असतात आणि पर्यावरणाचं संवर्धनाचं कार्य ते करत असतात. त्यानुसार त्यांना स्वच्छताकर्मी किंवा विघटक, स्केवेंजर म्हणजे स्वच्छताकर्मी, डिकम्पोजर्स विघटक असं म्हणून ओळखलं जातं. फोर्थ, स्केवेंजर्स ऑब्टेन देअर फूड फ्रॉम डेड बॉडीज ऑफ ॲनिमल्स, फॉर एक्झाम्पल वल्चर, क्रो, हायना एक्सेट्रा. स्वच्छताक्रमी हे मृत प्राण्यांच्या शरीरापासून अन्न मिळवून जगत असतात. उदाहरणार्थ तरस, गिधाडे किंवा कावळे हे याच्यामध्ये येतात. 5. डिकम्पोजर्स. डिकम्पोजर्स आर सम मायक्रोब्स विच ऑब्टेन देअर फूड by decomposing the dead bodies of organisms or other materials. डिकम्पोजर्स म्हणजे विघटक, आपण सांगितलेलेच आहे. तर काही सूक्ष्मजीव हे मृत शरीराचे अवशेष तसेच काही पदार्थ कुजून त्यापासून अन्न मिळवतात. नैसर्गिक पदार्थाच्या कुजण्याच्या प्रक्रियेमधून या सूक्ष्मजीवांचं पोषण होत असतं. नेक्स्ट, सॅप्रोझोइक न्यूट्रिशन म्हणजे मृतोपजीवी पोषण. सम इन्सेक्ट्स, युनिसेल्युलर ॲनिमल्स एक्सेट्रा ऑब्टेन द न्यूट्रियंट्स बाय ॲब्झॉर्बिंग द लिक्विड ऑर्गॅनिक मटेरियल्स फ्रॉम द डेड बॉडीज ऑफ अदर ॲनिमल्स ऑर फ्रॉम द इन्व्हायरमेंट. काही कीटक किंवा एकपेशीय सूक्ष्मजीव हे मृत शरीरातील किंवा आजूबाजूच्या वातावरणातील द्रवरूप सेंद्रिय पदार्थाचं शोषण करून त्यांचा अन्न म्हणून वापर करत असतात. यालाच आपण मृतोपजीवी पोषण असं म्हणतो. एक्झाम्पल, हाऊस फ्लायज, ॲन्ट्स, स्पायडर्स. कोळी, मुंग्या, घरमाशा यांचं जे पोषण आहे ते मृतोपजीवी पोषण आहे, सॅप्रोझोइक न्यूट्रिशनमध्ये येतात. सी, पॅरासायटिक न्यूट्रिशन म्हणजे परजीवी पोषण. सम ॲनिमल्स डिपेंड्स अपॉन अदर ॲनिमल्स फॉर फूड. दे कॅन ऑब्टेन द फूड ओनली फ्रॉम ॲनिमल्स ऑन whom दे आर डिपेंड. दिस इज कॉल्ड पॅरासायटिक न्यूट्रिशन. काही प्राणी हे इतर सजीवावर अन्नासाठी अवलंबून असतात, ते त्यांच्याकडून अन्न प्राप्त करत असतात. यालाच प्राण्याचे परजीवी पोषण असं म्हणतो. सम ॲनिमल्स लिव्ह ऑन द बॉडी सरफेस ऑफ अदर ॲनिमल्स अँड ऑब्टेन देअर फूड बाय सकिंग देअर ब्लड. दिस इज कॉल्ड एक्टोपॅरासायटिक न्यूट्रिशन. इतर प्राण्याच्या शरीराच्या पृष्ठभागावर राहून त्यांचे रक्त शोषून त्याद्वारे अन्न प्राप्त करण्याच्या पद्धतीला बाह्य परजीवी पोषण असं म्हणलं जातं.
and such animals are called ectoparasites. आणि ते जे प्राणी आहेत बाह्य परजीवी पोषण करणारे त्यांना आपण बाह्य परजीवी प्राणी असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल लाऊस, बेडबग्स, टिक्स एक्सेट्रा. उदाहरणार्थ उवा, लिखा, गोचीड आणि ढेकून. Animals like tapeworm and roundworm live inside the body of other animals and obtain their food. This is endoparasitic nutrition and these animals are known as endoparasites. पट्टकृमी, गोलकृमी असे जंत आपल्या शरीराच्या आतमध्ये राहून रक्ताद्वारे अन्नाचे अथवा प्रत्यक्ष अन्नाचे शोषण करत असतात. या पद्धतीला अंतःपरजीवी पोषण असे म्हणतात आणि हे प्राणी अंतःपरजीवी प्राणी म्हणून ओळखले जातात. एक्झाम्पल टॅपवर्म अँड राऊंडवर्म. पट्टकृमी, गोलकृमी. थँक्यू.